नमस्कार मित्रांनो, गव्हर्नमेंट एक्झाम गुरु या आपल्या आवडती चॅनलवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 16,000 पदाची जाहिरात कधी येणार? तर बघा, कालपासून व्हिडिओ भरपूर व्हिडिओ आपण बघितलेल्या, बातम्या बघितलेल्या आहेत. 16,000 पदाची जाहिरात निघणार आहे, पण ती कधी येणार आहे आणि त्याची पदं भरली कधी जाणार आहेत, ही सगळी प्रोसेस केव्हापर्यंत पूर्ण होणार आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे आता 3,500 पदं भरली 28 तारखेला, जे एक्झाम झाली 28 फेब्रुवारीला, त्यातून फक्त 3,500 पदं भरलेले आहेत. मग हे उरलेली 16,000 पदं कशीच आहे ती, कोणत्या पदासाठी येणार आहेत ती, म्हणजे कोणती कोणती पदं त्या 16,000 पदामध्ये येणार आहे, हे सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. तसेच चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो बघा, बातमी आहे महासंवाद.com वरचे. तर महासंवाद काय आहे? तर माहिती व जनसंपर्क महासंचालय महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ आहे. तर त्याच्यावर काय लिहिलं आहे बघा, आरोग्य विभागाच्या 100% पदभरतीला मान्यता मिळालेली आहे. 16,000 पदे तातडीने भरणार आरोग्यमंत्री राजेश टोपे यांची माहिती आहे. तर 6 मेचं न्यूज आहे, आजचीच न्यूज आहे. म्हणजे तर बघा, त्या पदामध्ये कोणती कोणती पदे येणार आहेत ते बघूया आपण. तर बघा, कोरोना रुग्णांची वाढती संख्या आणि त्यामुळे आरोग्य यंत्रणेवर पडणारा ताण लक्षात घेऊन आरोग्य विभागातील 100% पदभरतीला मान्यता मिळाल्याचे सांगतानाच विविध संवर्गातील 16,000 पदे तातडीने भरण्यात येतील असे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी आज सांगितले. या संदर्भात माहिती देताना आरोग्यमंत्री श्री टोपे म्हणाले, राज्यात दिवसेदिवस कोरोना रुग्णांची संख्या वाढत आहे, त्याचबरोबर तिसऱ्या लाटेबाबत वर्तवलेल्या अंदाजामुळे रुग्णसेवेसाठी अधिक मनुष्यबळाची गरज आहे. सध्या रुग्णसेवेची भरतीला मान्यता देण्याबाबत आग्रहपूर्वक मागणी काल बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण्यात आली. त्याला मान्यता देतानाच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व आरोग्यमंत्री यांच्या स्तरावर पदभरतीचा निर्णय घेण्याला मंजुरी देण्यात आल्याचे श्री टोपे यांनी सांगितले. 100% पदभरतीला मान्यता मिळाल्याने आता गट क व ड संवर्गाचे 12,000 पदे भरण्यात येतील. त्यामध्ये नर्स, तंत्रज्ञ, वॉर्डबॉय आणि वाहनचालक, शिपाई अशी पदे येतील. म्हणजे जे 16,000 पदे आहेत त्यापैकी 12,000 पदं ही गट क आणि ड साठी दिलेली आहेत. बघा, गट क आणि गट ड साठी 12,000, म्हणजे राहिलेली 4,000 पदं अजून वेगळी आहेत. तर त्याच्यामध्ये गट अ आणि गट ब प्रत्येकी 2,000 पदे अशी एकूण 16,000 पदे शासन स्तरावर प्रत्येक आठवड्यात भरत पूर्ण करू, म्हणजे या आठवड्यामध्ये ह्यांची प्रक्रिया पूर्ण होणार, म्हणजे फॉर्म सुटतील किंवा डायरेक्ट इंटरव्ह्यूला बोलतील किंवा डायरेक्ट ऑनलाईन टेस्ट वगैरे काहीतरी घेतील, पण काही जी योग्य सुविधा वाटेल त्या सुविधेनेही भरती पूर्ण करतील असे आरोग्यमंत्र्यांनी सांगितले. द गट क आणि ड चे आहेत. तर गट अ आणि बमध्ये 2,000 असे 4,000 पदे एकूण 16,000 पदे. विशेषतज्ञ असलेल्या असमर्गाची पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून, तर वैद्यकीय अधिकारी पदाचे समोरगाची पदे आरोग्य विभागाच्या निवड मंडळामार्फत भरली जातील. गट क व गट ड संवर्गाचे पदे भरण्यासाठी एजन्सीची नेमणूक करण्यात येणार आहे. म्हणजे ही एक्झाम्स थोडक्यात एक्झाम घेऊनच या जागा भरल्या जाणार आहेत असे त्यांनी सांगितले. सर्व पदे भरल्यानंतर त्यात निश्चित सकारात्मक परिणाम रुग्णसेवेवर जाणवेल असे टोपे यांनी सांगितले. तर म्हणजे ही भरती त्यांना करावीच लागणार, मनुष्यबळ जवळजवळ कमी पडत आहे, त्यामुळे ही भरती त्यांना करावीच लागणार आहे.